बराच मोठा पाऊस झाला आहे आणि हे बघा ह्या झाडांच्या खाली थांबले आता हा पाऊस जेव्हा थांबेल तेव्हा मी पुढचं शूट करेन आणि पाऊस जेव्हा थांबेल तेव्हाच आपण आता बाहेर जाऊ शकतो. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बाहेरचीत प्राणू चॅनलमध्ये. मी आहे प्रणू आणि तुम्ही आपल्या चॅनलमध्ये पाहता फूड, कुकिंग आणि ट्रॅव्हल रिलेटेड व्हिडिओज. आज आपण पुण्यातल्या अजून एका छान अशा उद्यानामध्ये आलेलो आहोत आणि हे म्हणजे राजमंत्री उद्यान. हा उद्यानाच्या बाहेरचा व्ह्यू आहे. अगदी रोडला लागूनच हे उद्यान आहे, त्यामुळे तुम्ही रोडने जाताना तुम्हाला लगेच ते समोरच दिसतं. राजमंत्री उद्यान हे पुणे महानगरपालिकेद्वारे व्यवस्थापित केलेले उद्यान आहे. कर्वेनगर रस्त्यावरच्या नळ स्टॉप एरावंडणे जवळ हे उद्यान आहे. अगदी छोटंसं पण सुबक असं हे उद्यान आहे तुम्ही म्हणू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या उद्यानामध्ये तिकीट दर आहे, पण तो फक्त 1 रुपया आहे. प्रत्येकी 1 रुपया असा तिकीट दर इथे आकारला जातो. पुण्यामध्ये बरीच उद्यानं आहेत. आजपर्यंत आपण पुण्यातले बरेच उद्यानं पाहिलेले आहेत, पण एकदम शांत असं तुम्हाला उद्यान एखादा हवा असेल, एखाद्या शांत अशा ठिकाणी तुम्हाला यायचं असेल तर हे राजमंत्री पार्क एकदम बेस्ट आहे. इथे बसण्यासाठी तुम्हाला ठिकठिकाणी सिटिंग्स एरिया केलेले दिसतील. अतिशय स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं असं हे गार्डन आहे. गार्डनमध्ये फाउंटन सुद्धा आहे, पण सध्या काही कामामुळे किंवा दुरुस्तीमुळे हे फाउंटन बंद आहेत. अगदी छान असं छोटंसं ब्रिज बनवलाय, इथे तुम्ही पाहू शकता. गार्डन छोटंसं आहे पण मस्त सुंदर आहे. इथे तुम्ही बरेचसे फोटोशूट वगैरे सुद्धा करू शकता. गार्डनमध्ये छोटासा व्यायामासाठी एक एरिया सुद्धा बनवलेला आहे. इथे काही सूचना लिहिलेल्या आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता. इथे तुम्ही थोडीफार जिम करू शकता. बेसिकली छोटूसा असा जिम एरिया त्यांनी इथे बनवलाय. त्यानंतर मुलांसाठी छोटासा असा प्लेग्राऊंड एरिया सुद्धा त्यांनी गार्डन मध्ये बनवलाय. गार्डनमध्ये बरीच झाडं आहेत. तुम्हाला भरपूर अशी झाडं गार्डनमध्ये पाहायला भेटतील आणि तुम्हाला जर फोटोज वगैरे काढायचे असतील, तुम्ही इथल्या नियरबाय एरियामध्ये राहत असाल, इंस्टाग्रामसाठी वगैरे शूट करायचं असेल तर इथे छान छान असं बॅकग्राऊंड तुम्हाला भेटेल. पुण्यामधलं अगदी शांत, सुंदर, स्वच्छ आणि निवांत असं उद्यान आहे हे, असं तुम्ही म्हणू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्यानामध्ये बरीच स्वच्छता राखण्यात आली आहे आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथले वॉशरूम एकदम क्लीन आहेत. शक्यतो पावसाळ्यामध्ये जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा वॉशरूम अजिबात क्लीन नसतात. इथलं वॉशरूम खरंच खूप जास्त क्लीन आहे. मी आत्तापर्यंत एखाद्या गार्डनमधलं एवढं क्लीन वॉशरूम कधीच पाहिलेलं नाही आहे. आता बराच मोठा पाऊस झाला आहे आणि ह्या पावसात मी इतकं सुंदर वाटतंय ना इथे उभं राहून. एनिवेज, त्याच्यानंतर जे फाउंटन आहेत ना ते फाउंटन पूर्णपणे बंद आहेत. आता पावसाळा असल्यामुळे त्यांनी ते बंद केलेत का थोडं काम चालू आहे किंवा त्याच्यामध्ये पाणीच नाही आहे म्हणून ते बंद केलेत. पण बराच पाऊस पडतोय आता आणि पावसात मस्त एका झाडाखाली थांबले मी. इथे बघा, तुम्ही झाड दाखवते तुम्हाला मस्त माझ्या मागे. आणि ना हे बघा ह्या झाडांच्या खाली थांबले. आता बराच पाऊस येतोय. आता हा पाऊस जेव्हा थांबेल तेव्हा मी पुढचं शूट करेन आणि पाऊस जेव्हा थांबेल तेव्हाच आपण आता बाहेर जाऊ शकतो. पण लेट्स सी आता बाहेर खायला प्यायला आहे का किंवा आता काय करू शकतो पुढे आपण.
ह्या बागेमध्ये सुंदर फुलं, सजावटीच्या वनस्पती आहेत, बांबूची झाडं सुद्धा आहेत, मस्त कारंजा आहे, त्यावरती जपानी शैलीतील एक मस्त असा पूल बांधण्यात आलाय. चक्क बागेमध्ये तुम्हाला फिल्टर वॉटर आणि बेबी फीडिंग एरिया पाहायला भेटेल, जे की सहसा आपल्याला कोणत्याच बागेमध्ये पाहायला भेटत नाही. ही बाग लहान असून सुद्धा स्थानिक लोकांसाठी आवडतं आणि सौंदर्यपूर्ण असं ठिकाण आहे. अजून बाजूलाच ना कोणतं तरी मंदिर आहे, आपण आता त्या मंदिरात सुद्धा जाऊन बघूया. गार्डनमध्ये इतकं असं फिरायला काही नाही आहे, खूप मस्त वाटतंय, एकदम निवांत गार्डन आहे आणि गार्डनमध्ये मोस्टली गर्दी पण नाही आहे आणि फक्त ₹1 तिकीट आहे. ₹1 तिकीटमध्ये तुम्ही बरंच इथे फिरू शकता, बसू शकता, बाहेरून खायला आणू शकता, इथे बसून खाऊ शकता. खूप छान गार्डन आहे, निवांत आहे, शांत आहे. मला अशी शांत आणि निवांत ठिकाणं खरंच खूप जास्त आवडतात. तुम्हाला आवडतात का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. छोटीशी बाग आहे, फिरायला जास्त वेळ लागत नाही, पण बसलात तर मस्त मजा येते बागेमध्ये. इथून आपण बागेमध्ये चालायला सुरुवात केलेली, त्यानंतर हे पूर्ण असं अशा पद्धतीने फिरायला आहे, जिथून आपण चालू शकतो, मस्त बसू शकतो. बागेत गॅझोबो सुद्धा आहेत बसण्यासाठी आणि इथे येऊन बाग संपते. छोटीशी बाग आहे पण फॅसिलिटीज खूप छान आहेत आणि अगदी स्वच्छ, सुंदर, निवांत आहे. तुम्ही नक्कीच इथे कधी आलात तर येऊ शकता ह्या बागेमध्ये. आणि हो, डेली अपडेटसाठी मला इंस्टाग्रामला फॉलो करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.